कलर आणि जो सुगंध येलो हा काय तुमका सांगू. कोण म्हणत की वेजच्या दिवशी ह्या नॉनव्हेज सारख्या सार कोणाक नाही खाऊक आवडत होता. मस्तच. फक्त अर्ध्या तासात भिजू पासून अर्ध्या तासात माझा या टोमॅटोचा सार झालेला. गरम गरम सार आणि आपलो आता ह्यो भात त्याच्यावर घालून घेते या सार. हा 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 भारी. तुमका व्हेज खाते वेळी नॉनव्हेजचा आस्वादचा वयव असात तर असा हा टोमॅटोचा सार करा. माझ्याकडे तर रविवारी 2-3 रविवार तरी नक्की होता श्रावण महिन्यात. तुम्ही किती रविवार करता ता सांगा. आणि हो, ह्या रेसिपीत वेगळा काहीतरी टाकलंय त्यासाठी काय करूचा लागतला, परब किचन सबस्क्राईब करूचा लागतला. आणि मी एक हॅक पण सांगितले त्यासाठी तर तुमका हा व्हिडिओ बघूचोचा.